बेबू बेबू कया कया बेबू खायचा बेबू गो बेबू खायचा कलर काढला अरे ही गुलाल गुलाल काय गो पैसे गणपती देतो. पोचू दिला. हे बाय, थंड देता. हा, थंडा दिला थंडा खावा खावा. बाटली हवी हा बाटली हवी थंडाची बाटली काढला हे जामदार करणी छत्र्यासून थंडाची बाटली आता तसाच करा आता तुम्ही ही देवची या बाटली बरोबर घरात घेऊन जा. आवडता काय रे माशांका काय यांका सांगणार ताच कळत नाही हा. तर अशा प्रकारे क्लीनर हा तेका माशेचा तेका भेटतले होते कवळी कवळी ती बारकी बारकी पण तेका जी चव ती मोठ्या माणसाक चव नाही मोठ्या माणसाक नाही मासे मोठ्या माशा माणसाक नाही गो मोठ्या माणसाक असं माझा म्हणण्याचा उद्देश होतो. आणि नदीच्या कडणीक आहे बघा सुंदर असा विठ्ठल मंदिर. चला दर्शन झाला आणि आता आम्ही चाललो घरी. बाकीच्या आधीच जाऊन गाडीत बसली आहेत वाटच बघतात. सगळी गप कशा शांत कशाक झाली हा का आला जाऊचा मग का आला गणपती बाप्पा मोरिया तरी म्हणा एकदा जोरात गणपती बाप्पा मोरिया. मग अशी जाता येऊची पुढल्या हिच्या तोंडात पाना इकडं काय सुचतच नाही हा. झोप येता म्हणजे बाबा बघू येत ना मासे बघा ही मासे बघायला खासलेली मेन मेला बोलणार मेन बोलणारी ती तगडं कोणात ठेवलं असते का मध्ये आणू गई होती ती काय वर्षाच्या जागेवर ठेवू गई होती. सूत्रसंचालन भारी करशी तू. अरे ही आपली माशा ही तर बांगडे होत हो. रामचंद करणी तुका पुढे पुढे उगाच नाही बसवलेली म्हणजे पुढे हा ती कॅशियर हा म्हणून तिका पुढे बसवलेली भारी लागते एवढे मोठे असतात. हो घेणार असलास तर उतरा खाली. रामधन करणे घे काय घे घ्यायचा ना ते नको हे मस्त लागता मेले आम्ही भाऊजीन ते चाललेले नको बसायला हा मस्त लागता मी बी खातली येत तर ना मुळे तुका काहीतरी बडबड घेतल्या नाही काय नाही उगीचे आपले हे आमका मुलगी जरक नाही ना पहिल्यांदाच इली आहे ना ती पहिल्यांदाच चिलय मस्त वाटला गणपतीक बघू म्हणजे इलेलंच ना नाही लिहिलं अगे लोक बाहेर बाहेरसून येतं जगात प्रसिद्ध लोकांका सांगती कोणती ही आमचा अनंत दादाची बायको म्हणजे तुझी वहिनी आमची वहिनी ती माहिती आहे आता तुम्हाला दिसेल पुढच्या व्हिडिओतून आता दिसली असत गणपतीच्या बोलता पण ती अशी पॉइंट धरून बोलणारी आहे पडद्याच्या आड तर मित्रांनो आमका प्रसादी दिलेली मंदिरात ना म्हणजे गणपतीच्या तिथनं तर आता हेच वाटप करून टाकूया ना होय ना वाटप व्हायला हे घेवा तुम्ही पण घेवा व्हिडिओ बघणार आहे पण
जमसणकरीन बरोबर साईडचा. पूनम ताई माझी बहीण ना नरगोलची ती लिहिली ना ती सांगा आम्ही तुमचा व्हिडिओ बघता म्हणून मग माका सांगा भाची सांगा काय मावशी तू दिसल्यापासून आम्ही मग कायमच बघू लागला. Subscribe मावशी channel. दिसल्यापासून हा मग आता काय त्यांना सांगा आम्ही त्यांचा व्हिडिओ बघता म्हणून सांगते. हा सांगतोय बेबू बेबू खया खया बेबू खायचा बेबू गो बेबू खायचा. कलर काढला अरे ही गुलाल मिळाल काय गो तारीख फोन लावू को तू भेटला आमका खवळे गणपतीत गेलेला बरा गेला. चला आता का मासे देतो असं म्हणतो. मासे देतो चल मग घेऊया रावण नाका बघ जा कोणची पैसे गणपती देतो पोचू दिला. थंड देतात. हा, थंडा दिला थंडा खावा बाटली हवी हा. बाटली हवी हा चला रे आमकाच घेऊन जाऊया. हळूहळू बोला काय करत नाही. कोणा गो कान गेले ना आजी. हा मग बहीण भेटले हा जमसणकरनीची बहीण. कोणी तुझे कान गेले हो गेला काही गेलं गणपतीत बसू गेला हवी तेव्हा तो हौदारात एकटा आता तकडसून येतो वाट आणि कडे 2-3 गेले तकडसून तेव्हा खरी देव का गेला खवळे गणपती आणि संकष्ट दिवशी जाऊन दिला. चला यांच्या बरं काय मासे घेऊन येता आता गोबरा येता आता 700 मासे नाही वा. अरे यार ते चला ना जाऊया बघू. ती बघ गणपतीसाठी गर्दी. चला जाऊया. ती बघ गेले गणपती थंडाची बाटली काढला छत्रेसून थंडाची बाटली आता तसाच करा आता तुम्ही. देवची बाटली बरोबर घरात घेऊन जा. काय रे माशांका काय यांका सांगणार ताच कळत नाही. अशा प्रकारे गणपतीच्या पाया पडा नको. म्हणजे गणपतीच्या निमित्त कवळे गणपतीक जातात. क्लीनर हा तेका माशेचा तेका भेटतले होते कवळी ती बारकी बारके पण तेका जी चव ती मोठ्या माणसाक चव नाही. मोठ्या माणसाक नाही मासे मोठ्या माणसाक नाही गो मोठ्या माणसाक असं माझा म्हणण्याचा उद्देश होतो पण तो काय चुकलो. चला तर मित्रांनो तुमका माहितीचा बाकीचा मारा देत पण ही बाकी पाया पाडा गेली गणपतीच्या पण माशांसाठी खास इल्ली जमसणकरीने बघा पुढे लागलीचा काय बघा. आणि तिकडे गणपती विसर्जन आज 17 दिवसाचे गणपती चालले. कुणकेश्वरात थांबला आणि मासे बघता ती. तुम्ही म्हणशा ही गणपतीच्या पाया पडाक गेली आहोत की माशांका गेली आहोत असं म्हणत असतात. गणपतीच्या पाया पडाक गेलास की माशांका इला पाया पडला. आणि आता जाता जाता संध्याकाळचा वक्ता माशाचं प्लॅनिंग हा. मासे पाकतात हे बघा इकडे. आणि इथे गणपती विसर्जन आज 17 दिवसांनी. तर चला बघूया.
दिवसाचे गणपती आज विसर्जन होता 17 दिवसाच्या गणपतीचा आणि सगळीजण माझी वाट बघतात आणि इकडे मासे पाकतात हे बघा पाक टाकले आरामात घेऊन जाता तर मित्रांनो यो तुमका व्हिडिओ मी नंतर दाखवते कारण उशीर झालो हॅलो इलय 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 2 मिनिटात येऊ का एका तुम्ही ओळखत असाल पासपूस मोबाईल येत जवळता जास्त होय ना माझं वाळूच पडलो नवीन मोबाईल मिळाला आज त्या 2 दिवस कालच चला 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 काय घे विसर्जन गावला तेवढा एक व्हिडिओ झालो ना पुढे याचा विसर्जन करते त्याचा का कोणाचा याचा कशा विसर्जन करते डोळे कशा मिनमिन होतं या फोटोग्राफर झाला ना तर जग सगळं करतो तकडे मोबाईलची मेमरी बोलता म्हणते भरता येत नाही रे सुधरत नाही गणपती बाप्पा या बघ प्रसादी मी ती शोधित होते गंमत सांगते तुमका गणपतीच्या पुढ्यातला फळ उचलायचं वाटतं का हो तिथं डब्याच्या थंय कोण नव्हता डब्यात हात घालायचा 4 गणपती होते मोठे तकडे समुद्र काय घे विचार बसलो करत संध्याकाळी काय करायचं या विचारात माशा पण गावल्या नाही रे चांगले काय बाय सांग ना पुण्यान आपला त्यातल्या त्यात भागवल्यान काय घेतल्यान पेडगी ताजे होते मस्त कॅल्शियम कसं वाढले पुरलेला आहे तिला आणले ते जरा ना बरपतले होते हे आता लगेच असे पागलेले असे काढले म्हणून घेतलेले होते होय की नाही रे फडफड होते ना रे का मासे फडफडणारच होते या माशांका चवाती मोठ्या माशांका अजिबात चव नाही ताजेत मा अस्मिता खाऊन बघ
चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. आणि जर व्हिडिओ आवडलो असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून व्हिडिओ इलो की तुमका नोटिफिकेशन येईल. धमाल झाला.